तुला त्याची किंमत नसेल, पण आशा नसतानाही लढणं सोपं नसतं ग. तुझ्यासाठी फक्त एक विनोद असेल, पण एकतर्फी प्रेम करणं सोपं नसतं ग. तासनतास तुझ्या एका नजरेची वाट पाहणं, एक झलक मिळाली तर जसं देव पावणं, चुकून हसलीस तर वेडच होऊन जाणं. मग रात्र काय आणि दिवस काय, झोपेचं काम फक्त जागत राहणं. मग मनाला खुळं ठरवून सारा दोष त्याच्यावर ढकलून स्वतःची समजूत काढणं सोपं नसतं ग. तुझ्याच विचाराने डोकं घोटाळणं, एका स्वप्नाच्या मागे बाकी सगळी ध्येय अर्पण करणं, एका आशेमागे जीव कुरवाळणं. आनंदाचा स्रोत तूच, रागाचं कारणही तूच, विचारातही तूच, स्वप्नातही तूच, ध्येयातही तूच. एकमात्र आशा, त्या आशेतही तूच. मग एकांतातही एकटं राहणं सोपं नसतं ग. काळजी करणाऱ्यांशी खोटं बोलणं, मित्रांची नजर चुकवणं, सतत एकच प्रयत्न, हा वेडेपणा लपवणं. पण या डोळ्यांना कसं रोखायचं, यांचं काम फक्त मला वेडं ठरवणं. कोणाची दया, कोणाचं हास्य, कोणाची चीड, लोकांची करमणूक बनणं सोपं नसतं ग. सन्मान, इज्जत, आबरू, अहंकार, हे शब्द, हो शब्दच ना, कोणाच्या पायाशी अर्पण करणं. आता हास्य होईल ओठांवर स्वार, की लागेल आता डोळ्यांची धार. हे ठरवायचा हक्क दुसऱ्याला देणं, स्वतःला चिरडून टाकण्याचा हक्क कोणाला देणं सोपं नसतं ग. तुझा तिरस्कार करण्याचा प्रयत्न करणं, रोज स्वतःलाच ठणकावून सांगणं, वेड्यासारखं स्वतःच काहीतरी ठरवून घेणं, रोज सकाळी एक दृढ निश्चय करणं आणि निजण्याआधी पुन्हा त्या मोबाईलमध्ये तुझ्याच मेसेजची वाट पाहणं सोपं नसतं ग. डोंगरा एवढं स्मितहास्य ओठांवर झेलणं, मैफिलींच्या गर्दीत, लोकांच्या घराड्यात एकटं राहणं, एकांतात स्वतःची सोबतही नकोशी वाटणं, मनाच्या जखमांना स्वतःच दगडाने ठेचणं, अश्रू संपसपर्यंत रडणं आणि अश्रूही सोडून गेले म्हणून पुन्हा जीव तोडणं सोपं नसतं ग. पोहता येत नाही म्हणून पाण्याची ओढ असणं, विजली तर चटके नाही बसणार या आशेनं आगेतच उभे राहणं. कळेल ग तुला, अवघड असतं प्रेम करणं. कोणाची जबरदस्ती होती का, या प्रश्नाला वारंवार टाळणं. पण जबरदस्ती नसतानाही स्वतःची आहुती देणं सोपं नसतं ग. तुला त्याची किंमत नसेल, पण आशा नसतानाही लढणं सोपं नसतं ग. तुझ्यासाठी फक्त एक विनोद असेल, पण एकतर्फी प्रेम करणं सोपं नसतं ग.